मला जमना ग कशात मन हे रमना ग तुझ्या विना मला जमना ग कशात मन हे रमना ग असा तू अप्रू किराणा ग बघून मन काय भराना ग It's DJ Matt. या ग माझ्या सोन्या प्रणव बॅग तर घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे प्रणव, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू, तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? प्रणय, तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवाय भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो करतोय लगेच. आम्ही चेक. आम्ही प्रेमात तुम्हाला जन्नत दाखवू. आणि रागात अहो का मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. जय शिवराय, स्वागत आहे तुमच्याच लाडक्यावरच्या यूट्यूब चॅनलचा आहे प्रणव क्रिएशन. एका इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत ना आजचा व्हिडिओ आपला नेमप्रमाणे म्हटलं तर एकदम विशाळ झालेला आहे आणि न्यू ट्रेंडिंग डायलॉग सोबत आपण आजचा राडा कोण टाकला इफेक्ट विशाळ आहे. त्यासोबत तुम्ही व्हिडिओ स्टार्टिंगला बघितला असेल तशा प्रकारे तुम्हाला आपल्या चॅनलचे अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं आहे, एक व्हिडिओ लाईक करायचा आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्स नक्की कमेंट करून सांगायचा आहे. कारण की आपल्याला खूप साऱ्या कमेंट येत असतात आणि त्याच्यामध्ये आपण टॉप 5 कमेंट निवडून तुम्हाला शाउटआउट देत असतो. ते पण एकदम विशाळ कमेंट पाहिजे तरच आपण टॉप 5 कमेंट काढतो असतो. म्हणजे विशाळ कमेंट आपल्याला डेली असतात. जर का तुमची कमेंट आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओमध्ये दाखवायची असेल तर नक्की एक कमेंट करा, काय विषय नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये 18 टॉपिक येतो. प्रत्येक व्हिडिओ बघायचा व शिकायचा असेल तेव्हा अगदी सोप्या पद्धतीमध्ये व फ्री मटेरियलसोबत तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून त्याच्या बेल आयकॉन घंटी ती ऑल टी सेट करा. म्हणजे तुम्हाला आपल्या अशा प्रकारे वेळोवेळी नोटिफिकेशन डेली व्हिडिओच्या मिळाली जाईल. आणि त्यासोबत तुम्हाला आजच्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायचे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट लिंक दिली आहे. वेबसाईटवरती तुम्हाला सर्व मटेरियल एका पेजवरती अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल आणि एकदम साधं सिम्पली तुम्हाला डाउनलोड करू शकता. काही विषय नाही, विशाळ आहे. आणि त्यासोबत एक लाईक करून टाका. आणि त्यासोबत तुम्हाला तिथून मटेरियल डाउनलोड करण्यास काय अडचण येत असेल तर बेस्ट उपाय घ्यायचा आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. कारण की आपण टेलिग्राम चॅनलवरती एडिटिंग ऑफ ती सर्व डेली मटेरियल दिवसाड अगदी फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत असतो. अतिउत्तम म्हटलं तर एकदम फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे तर वेबसाईटवरूनच करा, काय विषय नाही. आणि त्यासोबत एक व्हिडिओ लाईक करा. आणि त्यासोबत तुम्हाला एडिटिंग बाबतीत काय अडचणी येत असेल, काही तुमच्या अडचणी प्रॉब्लेम्स असतील व अपडेट करण्यास काय अडचणी येत असेल तर आपल्या इंस्टा डेल नक्की फॉलो करा. कारण की आपण इंस्टा एडिटिंग बाबतीत सर्व अडचणी व प्रॉब्लेम तुमच्या सॉल्व करत असतो आणि इंस्टा स्टुडिओ ठेवून सर्वात आधी तुम्हाला अपडेट कळत असतो. त्यामुळे आपल्या इंस्टा आयडीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्राम चॅनल लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, इंस्टा आयडीला फॉलो करू शकता. त्यामुळे काही विषय नाही, विशाळ एकदम. आणि त्यासोबत चला जरा न घालवता आजच्या एडिटिंगला आपण सुरुवात करूया. त्यासोबत आपल्या मोबाईलच्या स्क्रीनच्या मेनूवरती आपण आलेल्या जो आपल्या चॅनल कोणी सबस्क्राईब केल्याचं बटन चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटी ऑल टी सेट करा, एक व्हिडिओ लाईक करा आणि एक कमेंट करा. आणि व्हिडिओ शेअर करता आला तर नक्की शेअर करा. आणि त्यासोबत व्हिडिओ पूर्ण बघत चला. कारण की व्हिडिओमध्ये नवनवीन इफेक्ट्स कशा बनवायच्या, कन्सेप्ट कशा तयार करायच्या ते सर्व व्हिडिओमध्ये मी ट्युटोरियल देत असतो आणि सांगत असतो. व्यवस्थितपणे नक्की व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि एक लाईक करा. आणि त्यासोबत आपल्याला आजच्या एडिटिंगला अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. तुमच्याकडे अलाइट मोशन नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला वेबसाईट लिंक दिली आहे. वेबसाईटवर तुम्ही अगदी फ्रीमध्ये अलाइट मोशन ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. त्यामुळे तुम्हाला काय आहे, वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्यायचे. आणि डाउनलोड केल्यानंतर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सवर वेबसाईट लिंक आहे. वेबसाईटवरती तुम्हाला बिटमार्क शेकबीट प्रोजेक्ट मिळणार आहे आणि मटेरियल पण मिळणार आहे. ते सर्व तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आणि अलाइट मोशनमध्ये तुम्हाला बिटमार्क शेकबीट प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. आणि मटेरियल तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर डाउनलोड करून घ्यायची आहे. त्यामुळे व्हिडिओ आधी पूर्ण बघा आणि मगच डाउनलोड करून घ्या. आणि त्यासोबत मी त्याआधीच बिटमार्क शेकबीट इम्पोर्ट करून ठेवला आहे. त्याच्यामध्ये डायरेक्ट अलाइट मोशनमध्ये घेऊन चालतो. डाटा ऑफ असल्या कारण काय असेल वेळेस आलेला दिसून येईल. आणि त्याच्यानंतर काय येणार आपण इथे प्रोजेक्टचं ऑप्शन आणणार आहे. प्रोजेक्टचं ऑप्शन गेल्यानंतर तुम्ही ते बघू शकता बिटमॅन प्रोजेक्ट बाय प्रणव क्रिएशन, शेकबीट बाय प्रणव क्रिएशन. आपला जो बीटचा प्रोजेक्ट आहे तो आपण ओपन करून घेऊया. आणि ओपन केल्यानंतर काय विषय म्हणजे तुम्हाला इथे 2 एक्स्ट्रा लेअर मिळतील. त्यासाठी मी तुम्हाला काय आहे इथे डिलीट करून घ्यायचे आहे. आणि डिलीट केल्यानंतर तुम्हाला इथे 2-4 बीट्स मिळतील आणि इथे काही सॉन्ग मिळेल. तुम्ही बघू शकता विशाळ आहे, ट्रेंडिंग आहे. आणि त्यासोबत तुम्हाला लाईक करायचं आहे आणि एक स्टार्टिंगचे बीट लिहून प्लस क्लिक करा. व्हिडिओ जायचं आहे. व्हिडिओ जाऊन तुम्हाला मटेरियल फोल्डरमध्ये जायचं आहे. आपलं मटेरियल फोल्डरचं नाव आहे ना ट्रेंड. ते ओपन करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मटेरियल आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही ते बघू शकता तुम्हाला एकदम राडा इफेक्टसोबत नवीन ट्रेंड डायलॉग आणि इथे नवीन ट्रेंडिंग फॉन्ट PNG विशाळमध्ये करून दिला आहे. त्यामुळे काय विषय नाही, नक्की लाईक करा, सबस्क्राईब पण करून टाका. आणि त्याच्यानंतर सेकंड बीटवर यायचं आहे. सेकंड बीट येऊन तुम्हाला घ्यायचं एक्स्ट्रा पार्टीला कट करून घ्यायचं 1 सेकंद आधी येऊन. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या सेकंड बीटवरती येऊन डायरेक्ट कंप्लीट प्लस सेकंड क्लिक करायचं आहे. मीडियावर जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी काही इमेजेस दिले आहे सागरवागचे, ते तुम्हाला घ्यायचं आहे. ते सागरवागची इमेज ॲड करून घ्यायची. अशा प्रकारे इथे काय यायचं आहे सेकंड बीटवरती येऊन तुम्हाला काही कट टू कट करायचं आहे.
तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे बनवून इमेज अशा काही झूम करा आणि परत इथे कट करून ॲड करून घ्या. आपण इथे अशा प्रकारे प्रत्येक इमेज काय व्यवस्थितपणे इथे ॲड करून घेऊया. काय विषय नाही. नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर काय घ्यायचं आहे, परत इथे प्लस क्लिक करून मीडिया जाऊन तुम्हाला अजून एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आपण सर्व इमेज ॲड केले. त्याच्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला या इमेजला इफेक्ट द्यायचा आहे. इथे आपण ऑलरेडी PNGला इफेक्ट तुम्हाला ते रेडीमेड दिला आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि त्याच्यानंतर इमेजला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी परत बॅक यायचं आहे आणि आपल्या शेकपॅकमध्ये जायचं आहे. शेकपॅक प्रेसिडिंगमध्ये गेल्यानंतर ते तुम्हाला फर्स्ट इमेजचा वेगळा इफेक्ट आहे, त्यासाठी तो कॉपी करून घ्यायचा आहे. थ्रेडवरून कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक येऊन जाऊन आपल्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर फर्स्ट तुम्ही जो इमेज ॲड केला आहे त्याला हा स्पेशल तुम्हाला हा इफेक्ट इथे पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक येऊन शेकमध्ये प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. तिथून तुम्हाला काय सेकंड इमेजचा इथे इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, तर काय करायचं आहे, परत बॅक यायचं आहे. बॅक येऊन आपल्या बिटच्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. बिटच्या प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जेवढे बाकीचे मी इमेजेस इथे ॲड केलेले आहे त्यांना हाच इफेक्ट तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण इथे प्रत्येक इमेजला इफेक्ट हा पेस्ट करताय. तुम्ही ते बघू शकता. तर अशा प्रकारे आपण इथे प्रत्येक इमेजला हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर अशा प्रकारे आपण इथे इफेक्ट आलेला आहे. ओके, तर त्यानंतर काय करायचं आहे, इथे इमेजच्या फर्स्ट बीट मार्कवरती यायचा आहे. प्लस क्लिक करून मीडिया जायचं आहे. मीडिया गेल्यानंतर तुम्हाला एक शॅडो लेअर दिली आहे, ती शॅडो ॲड करा. मोठा असतं तिसरा ऑप्शन झूम करा आणि पहिल्या ऑप्शन थोडी वर खेचून घ्या. खेचल्यानंतर काय आहे, व्हिडिओच्या लास्टला शॅडो लेअर खेचून घ्यायची आहे. अशा प्रकारे बनवून एक मिनिट अशा प्रकारे खेचल्यानंतर थोडीशी वर खेचून घ्या. अजून थोडी झूम करा म्हणजे शॅडो थोडीशी तुम्हाला जास्त मिळेल. अशा प्रकारे केल्यानंतर काय करायचं आहे, परत तिथे इमेजच्या फर्स्ट बीट मार्कवरती येऊन जायचं आहे. तिथून तुम्हाला एक ओव्हरले ॲड करायचं आहे. त्यासाठी प्लस क्लिक करा आणि मीडिया जो मटेरियल फोटोमध्ये तुम्हाला फायर ओव्हरले फील्ड आहे तो ॲड करा. आणि त्याच्यात तुम्ही ते बघू शकता तुम्हाला इथे फायर इफेक्ट आले आहे. त्यासाठी काय जायचं स्क्रीनमध्ये करण्यासाठी या बिल्डिंग ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर लायटिंगचे ऑप्शन जावा. लायटिंगच्या ऑप्शनवर लायटिंग करावा. लायटिंग केल्यानंतर काय यायचं, सेकंड इमेजच्या 1 सेकंद आधी यायचं आहे एंडिंगला. तिथून तुम्हाला एक्स्ट्रा वाट या ओरलीचा कट करून घ्यायचा आहे म्हणजे इथे दोन्ही इमेजपुरता तुम्हाला ओरली दिसून जाईल विशाळ. त्याच्यानंतर काय म्हणून अशा प्रकारे सेट केल्यानंतर इमेजच्या फर्स्ट बीट मार्कवरती यायचं आहे. प्लस क्लिक करून मीडिया जायचं आहे. मीडिया जाऊन तुम्हाला मटेरियल फोटोमध्ये एक पेंजिल आहे 𝗦𝗏𝗕𝗏, तो काय करायचा आहे, ॲड करून घ्यायचा. अशा प्रकारे इथे मिडला सेट करून घ्यायचा आहे. तुम्ही झूम करू शकता, त्यामुळे काही विषय नाही. आणि इथे ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर काय व्हिडिओच्या लास्टला पेंजिल लेअर खेचून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे केल्यानंतर काय आजचा व्हिडिओ आपला रेडी आहे. त्याच्यानंतर प्लस क्लिक करा. मीडिया जायचं आहे. मीडियामध्ये तुम्हाला एक मटेरियल फोटोमध्ये तुम्हाला एक बॉर्डर लिहिली असेल, ती बॉर्डर ॲड करा आणि डायरेक्ट व्हिडिओच्या लास्टला लेअर ॲड करून घ्या. तुम्ही ते बघू शकता ना, अशा प्रकारे फुल कडक राडा एडिट स्टेट सेटिंग आपण इथे करून टाकले आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातला ॲरो क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. पण व्हिडिओ एक्सपोर्टिंग व्हायला 2 मिनिट लागेल, तर वेट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओ लाईक करा. चॅनल दिवाला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण मी तुम्हाला आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये एडिटिंग टॉपिकचे प्रत्येक डेली कंटेंट आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार व शिकायला मिळणार आहे. त्यामुळे नक्की आपली चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पुढच्या नवीन काय इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत जे जाऊ जय शिवराय.